वेलकम बॅक टू माय चॅनल. आजच्या या ट्रॅव्हल व्लॉग मध्ये आपण बघणार आहोत एकविरा देवीचं मंदिर. एकविरा देवीच्या दर्शनाला आज आपण जाणार आहोत. तर मी प्रथमच त्या मंदिराला जाते, सो खूप एक्सायटेड आहे की तिथे कसं असेल मंदिर, काय असेल. खूप लोकांकडून ऐकलंय त्या मंदिराविषयी, पण स्वतः कधी गेले नाहीये. तर आजच्या या पूर्ण माहिती घेणार आहोत की एकविरा देवीचं मंदिर कसं आहे, काय आहे, किंवा काय नियम वगैरे आहेत का, हे सगळं तिथे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग लवकरात लवकर घरातून निघूया. मला उशीर झालेला आहे कारण मी माझी अशी इच्छा होती की व्हिडिओमधलं स्टार्टिंगचं जे शूट आहे ते मी घरापासून स्टार्ट करावं. सो मला उशीर झाला आहे, तोपर्यंत सगळे खाली गाडीमध्ये जाऊन माझा वेट करतायत. चलो फास्ट फास्ट, मला चांगलाच ओरडा असणार आहे आता. आत्ता सकाळचे 8 वाजले आहेत, सो आम्ही लवकरच निघालो आहोत कारण ऊन नको व्हायला आणि सोबत छोटे मुलं आहेत तर त्यांनाही त्रास नको व्हायला म्हणून. आता आपल्याला दिसेल एकविरा देवीचं मेन प्रवेशद्वार, कार्ला येथील एकविरा देवीचं मेन प्रवेशद्वार. इथून एंट्री केल्यानंतर साईडलाच तुम्हाला अशी घरं दिसतील जिथे भक्तांसाठी निवासस्थान असे आहेत. तिथे राहण्याची उत्तम सोय आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तिथलं जेवण नाही खायचं असेल तर तुम्ही येताना घरून साहित्य वगैरे घेऊन येऊन तिथं बनवून खाऊ शकता, अशाही सुविधा इथे आहेत. स्टार्टिंगलाच तुम्हाला असं मस्त फील येईल की कारण इथे भक्तांच्या स्वागतासाठीचा बोर्ड लावलेला आहे. जसं की आता हे देवीचं मंदिर एकदम डोंगरावरती आहे तर असा घाटाचा रस्ता लागेल, एकदम मस्त फील येतं जेव्हा घाटातून आपली गाडी जाते. एकदम परफेक्ट असा ड्रायव्हर इथे असायला हवा, मग तर काय एन्जॉयच एन्जॉय आहे. तर अर्ध्यापर्यंत आपण ही गाडी घेऊन जाऊ शकतो आणि तिथून पुढे आपल्याला वॉक करत जायचं आहे देवीच्या दर्शनाला. आम्हाला गाडी पार्किंगमध्येच पार्क करायची होती पण तिथलं पार्किंग एकदम फुल होतं, सो आम्ही मंदिराच्या इथे खाली पार्किंगच्या बाहेरच्या साईडला आमची गाडी पार्क केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे पार्किंग थोडंसं रिकामं झालेलं आहे पण ऑलरेडी आम्ही तिथे गाडी लावली होती, सो परत नाही लावली इकडे आणून. मंदिराला जाताना जेव्हा आपण गड चढतो त्यावेळेस दोन्ही बाजूला मस्त असे शॉप्स आहेत, लाईक प्रसादाचे शॉप किंवा पूजेच्या साहित्याचे शॉप आणि लाईक चिक्की वगैरे, इकडची चिक्की फेमस आहे तर त्याचे शॉप्स, असे खूप सारे शॉप्स तुम्हाला दिसतील. या शॉपमध्ये एकदम लख असा प्रकाश होता तर एकदम प्रसन्न वाटत होतं. जाताना इशिनी थोडा देखील त्रास दिलेला नाहीये, स्वतः चालत ती गडावरती गेलेली आहे. गडावरती पोहोचल्यानंतर इथे स्टार्टिंगलाच तुम्हाला तिकीट घर दिसेल. तिथे मेन्शन असं केलेलं आहे किंवा तिकीट असं आहे की भारतीय पर्यटकांसाठी 25 रुपये, व्हिडिओ कॅमेरासाठी 25 आणि फॉरेनरसाठी 300 रुपये पर पर्सन असं तिकीट आहे. आणि असे जागोजागी त्यांनी बोर्ड्स देखील लावलेले आहेत, लाईक सूचना किंवा रूल्स वगैरे पण दिलेले आहेत. आता आम्ही डोंगर चढून वरती आलो आहोत. तुम्ही बघताच आहे माझ्या पाठीमागे जे मंदिर दिसत आहे ते आहे एकविरा देवीचं मंदिर. आतमध्ये शूटिंगसाठी अलाउड आहे नाही मला नाही माहिती आहे, सो जर अलाउड असेल तर मी शूट करण्याचा प्रयत्न करेलच. तर आजच्या व्लॉगमध्ये एक न्यू पर्सन दिसेल तुम्हाला, ती आहे ही स्नेहा, माझ्या नंदेची मुलगी आहे. आणि चला तर मग बघूया एकविरा देवीचं मंदिर आणि घेऊया दर्शन. मंदिराच्या बाहेरील बाजूस चप्पल ठेवण्यासाठी जागा आहे तर तुम्ही इथे तुमच्या चपला ठेवून आतमध्ये दर्शनाला जाऊ शकता. त्याच्या आधी एक छोटंसं मंदिर आहे, इथे खूप सारं काळोख आहे त्यामुळं आतमधील मूर्ती तुम्हाला दाखवू नाही शकले मी. जसं की नवरात्रीमध्ये देवीचा उत्सव असतो तर इथे खूप सारी गर्दी असते त्यामुळे इथे खूप मोठ्या रांगाही असतात, सो इथे खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे दर्शनासाठीच्या रांगेची.
आणखी एक गोष्ट खूप मस्त, इथे ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावरती मस्त असं फ्लावर्स वगैरे पेंटिंग केलेलं आहे, तर एकदम छान असं वाटतं ते. हा आहे एकवीरा देवीच्या मंदिराचा मेन दरवाजा, जो की पूर्ण सोनेरी कलरचा आहे, असा एकदम अट्रॅक्टिव्ह असा दिसतोय तो. तर आतमध्ये शूटिंगसाठी अलाउड नाही आहे, तरी मी बाहेरच्या साईडला उभारून असं शूटिंग केलेलं आहे, तरी एवढंच आपल्याला इथून बघता येणार आहे. कारण आतमध्ये स्वामी लोक जे आहेत ते ओरडतात आतमधून जर शूटिंग करायला गेलो तर. आणि इथे ऑलरेडी त्यांनी बोर्ड लावलेला आहे की फोटो अँड व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. सो मी तेवढंच काढलेलं आहे. एकवीरा देवीच्या मंदिराबद्दल पौराणिक कथा देखील आहे, ती मी आता तुमच्यासोबत शेअर करते. हे जे मंदिर आहे ते पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधलं होतं. एकदा जेव्हा पांडव इथे या ठिकाणी आले होते, त्यावेळेस आई एकवीरा देवी प्रगट होऊन त्यांना तिने तिचं मंदिर या ठिकाणी बांधायला सांगितलं होतं. त्याचसोबत तिने पांडवांची परीक्षा घेण्यासाठी त्यांना एक अट देखील टाकली होती, की हे जे तिचं मंदिर बांधता आहे तर ते एका रात्रीमध्ये बांधायला पाहिजे. त्यानुसार पांडवांनी हे मंदिर एका रात्रीमध्ये बांधलं आणि मग देवींनी प्रसन्न होऊन त्यांना एक आशीर्वाद दिला, वर दिला की वनवासानंतर 1 वर्षाच्या अज्ञातवासामध्ये कोणीही पांडवांना ओळखणार नाही असा. लेणी बघण्यासाठी जसं की तिकीट आहे, तर तुम्ही येताना प्लीज कॅश कॅरी करा, कारण इथे ऑनलाईन पेमेंटसाठी एकच ऑप्शन आहे आणि इथे जास्त नेटवर्क वगैरे नसल्यामुळं प्रॉब्लेम काय होतं की ऑनलाईन पेमेंटसाठी वेळ लागतो, जसं की आम्हाला लागलं आहे. आणि इथे ऑनलाईन पेमेंटचा एकच ऑप्शन आहे पेटीएम, सो थोडा वेळ लागतो आहे. सो येताना कॅश कॅरी करा जेणेकरून तुम्हाला इझी होईल. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणीकलेचा उत्तम नमुना म्हणजे येथील कार्ला लेणी आहेत. तुम्ही बघू शकता एकदम असं नाजूक काम इथे केलेलं आहे आणि हे खूप जुनं आहे, तरी पण एकदम असं थंड किंवा प्रसन्न वाटेल असा इथला लेणीचा भाग आहे. या लेणी बनवताना खूप विचारपूर्वक बनवलेल्या आहेत, खूप काळजीपूर्वक याची रचना केलेली आहे, कारण इथे आतमध्ये प्रकाश पडण्यासाठी मस्त असे कमान वगैरे केलेले आहेत, जेणेकरून दिवसा याच्या आतमध्ये आपल्याला प्रकाश दिसेल. इथे आपल्याला वेगवेगळ्या कलाकृती कोरलेल्या दिसतील. ओवीच्या स्माईलकडे इथे बघितल्यानंतर वरपर्यंत चालत आल्याचं सार्थक झालं असं वाटायला लागलंय. कार्ला डोंगरावरती देवीच्या दर्शनासाठी आणि या लेण्या बघण्यासाठी कायम गर्दी असते, पण जास्त करून गर्दी केव्हा असते, चैत्र महिन्यात आणि आश्विन या 2 महिन्यामध्ये देवीची जेव्हा यात्रा असते त्यावेळेस फुल गर्दी असते. लोक इथे तिचा नवस फेडण्यासाठी येतात. इथे आम्ही खूप सारे फोटो देखील काढलेले आहेत, ते फोटो देखील मी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला शेअर करते. जर तुम्ही हा व्ह्यू बघाल तर तुम्हाला असं वाटेल की मी बाहेर ग्राउंडवरती उभारून हा व्ह्यू घेतला आहे, पण ॲक्च्युअलमध्ये हा व्ह्यू मी लेणीच्या आतमधून जी कमान आहे तिथून घेतलेला आहे. मस्त आहे ना. तर फ्रेंड्स, आत्ता आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे, लेणी बघून झालेलं आहे आणि खूप सारी भूक लागली, सगळे थकलेले आहेत. तर आम्ही आता शोधणार आहोत इथे कुठे खाण्यासाठी काय आहे का. गड उतरताना खाली खूप भूक लागली होती आणि त्यातच आम्हाला या मावशी दिसल्या, ज्या की जांभूळ आणि काळी मैना विकत होत्या. आणि खूप दिवसापासूनची माझी देखील इच्छा होती की काळी मैना खायची. असे डोंगरावरचा जो रानमेवा असतो तो खाण्यात काही वेगळीच मजा असते आणि तो आम्ही घेतला आणि आम्ही सगळ्यांनी त्याचा एन्जॉय केला.
मस्त होते, एकदम टेस्टी, असं गोड वगैरे होतं ते, आंबट वगैरे जसं आपल्याकडे विकायला विकत भेटतं कधी कधी आंबट लागतं, पण तसा प्रकार नव्हता, तो एकदम गोड असं होतं ते. इशू आणि ओवी गडावरती खूप एन्जॉय करून खूप थकले होते, सो मला ओवीला असं अंगावरती घेऊनच यावं लागलं, कारण ती थकून अशी झोपी गेली होती, तर माझी फुल एक्सरसाइज झालेली आहे आज इथे. काय खातीये? चांगलं आहे. कसे? हा, गोड आहे. तुला आईस्क्रीम आवडतं? थोडंसं मला देशील? ओ, देतीये. थँक्यू. छान छान आहे. तुला आवडलं का ग? अजून एक घेऊया का? नको, एकच बास. इकडं बघ, इकडं. तुला किती आवडलं? खूप. केवढं आवडलं दाखव हाताने. खूप म्हणजे जसं की लोणावळ्याची चिक्की खूप फेमस आहे आणि आम्ही लोणावळ्याला गेलो आहोत आणि चिक्की नाही आणलं असं होणारच नाही आहे, सो आम्ही येताना भरपूर सारी चिक्की घेऊन आलो आहे. जसं की इशूला तिथली चिक्की आवडते खूप सारी, सो थांबलो आहे. जसं की सर्वजण आम्ही वेज आहोत, सो इथे हॉटेल आहे स्वागत हॉटेल, इथे प्युअर वेज भेटेल, सो आम्ही थांबलेलो आहोत इथे जेवणासाठी. चला तर मग बघूया काय काय जेवायला आहे इथे. ओवीला आणि भाग्याला मसाला पापड खायचं होतं, सो आम्ही स्टार्टरमध्ये मसाला पापड घेतलं आणि त्यानंतर जेवणामध्ये आम्ही पनीर टिक्का मसाला आणि व्हेज कोल्हापुरी घेतलेली आहे आणि त्यासोबतच नान घेतलेलं आहे. एक जेवण एकदम मस्त फुल झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहोत रिटर्न आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजेच आमच्या घरी निघालो आहोत. असं देवस्थानाच्या ठिकाणी वगैरे गेल्यानंतर एकदम छान वाटतं ना, जसं की प्रसन्न वगैरे वाटतं, असं एकदम मस्त मनाला शांतता मिळाल्यासारखं वाटतं, तसंच काहीतरी आमचं आज झालेलं आहे. सो आत्ता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही रिटर्न निघालो आहोत, लवकरच आम्ही घरी पोहोचू. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्लॉग आणि एकविरा देवीचं मंदिर आणि आमची मस्ती, हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हापर्यंत येत राहतील. नंतर भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.